हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या किचनमध्ये मशरूमच्या भाजीची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवतात ही दाखवणार आहे। मशरूम ही अशी भाजी आहे ज्याच्यामध्ये प्रोटीन्स खूप असतात। नॉर्मली आपल्या शरीरासाठी मशरूम्स खूप चांगले असतात आणि जर आपण वर्कआउट करत असू तर वर्कआउट करताना आपल्याला आपल्या शरीरासाठी हाय प्रोटीन्सची गरज पडते, तर त्याच्यासाठी मशरूम हे खूपच चांगले असतात। एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम आपल्या घरातल्या इन्ग्रेडियंट्सने आपण ही भाजी आज बनवणार आहोत। तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल। आणि जर माझी ही मशरूमच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज नेहमीप्रमाणे लाईकचं बटन क्लिक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर आता आपण मशरूमच्या भाजीच्या साहित्य आणि कृतीकडे वळूया। मशरूमची भाजी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा 150 ग्रॅम मशरूम घ्यायचे आहे आणि ते मशरूम छानपैकी धुवून त्याची जी दांडी असते ती काढून अशा प्रकारे त्याला मीडियम पीसेस मध्ये कट करून घ्यायचं आहे। आपल्याला कांदा घ्यायचा आहे इथे साधारण एक मीडियम साईजचा बारीक चिरून, टोमॅटो घ्यायचा आहे तसंच बारीक चिरून, थोडं तेल घ्यायचं आहे भाजी बनवण्यासाठी, किचन किंग मसाला घ्यायचा आहे इथे, लाल तिखट घ्यायचं आहे, गरम मसाला घ्यायचा आहे थोडासा इथे आपल्याला जिरं घ्यायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, चवीपुरतं इथे आपल्याला मीठ घ्यायचं आहे, थोडी हळद घ्यायची आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत। सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला आता मीडियम स्पीड वरती अशा प्रकारचा एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे, लगेचच आपल्याला लसूण पण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि ह्या दोघी साहित्यांना आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे। जिरं छान तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। कांदा टाकल्यानंतर जो आपण स्पीड आहे आपला तो आपल्याला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे। जर तुम्ही गॅसवर करत असाल तर आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि ह्या कांद्याला आपल्याला छान नरम होईपर्यंत शिजू द्यायचं आहे बारीक गॅसवरती। एकदम लो स्पीड वरती किंवा बारीक गॅसवरती आपल्याला ह्या कांद्याला साधारण 5 ते 6 मिनिटं लागतील शिजायला। आता कांदा छान शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला स्पीड वाढवून घ्यायचं आहे। टोमॅटो टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत याला मीडियम स्पीड वरती राहू द्यायचं आहे। आता टोमॅटो छान शिजलेला आहे, तर आता त्याच्यामध्ये आपण साधारण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत, किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे। तुम्हाला जर हा मसाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल। गरम मसाला टाकायचा आहे, थोडी हळद टाकून घ्यायची आहे। व्यवस्थित हे सर्व मसाले आपल्याला त्या कांदा टोमॅटो मध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत। मसाले आपण आपल्या तिखटीच्या आवडीनुसार टाकू शकतो। त्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये मशरूम टाकायचे आहे। एकत्र झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता स्पीड आपल्याला एकदम लो करायचा आहे। तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस आता बारीक करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे। छान पूर्ण तो मसाला कांदा टोमॅटो मशरूमला पूर्ण लागून जायला पाहिजे। आता हे अशा प्रकारे एकत्र झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एकदम लो स्पीड वरती पुढचे 6 ते 7 मिनिटं आपल्याला याला बिना पाणी टाकता शिजवून घ्यायचं आहे। तुम्ही एकदम लवकर शिजतात म्हणून त्याला आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचा आहे। आता साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघताय की आपली मशरूमची भाजी झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा कोथिंबीर त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायची आहे। मशरूमला शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण अगदी 7 ते 8 मिनिटच त्याला शिजवलेलं आहे। एकदम छान शिजून जातात 7 ते 8 मिनिटांमध्ये। आता आपण आपली फ्लेम बंद करून देणार आहोत आणि त्याला आता सर्विंग बाउल मध्ये काढून घ्यायचं आहे आपल्या या भाजीला। आपल्याला ती अशाच प्रकारे सर्व करायची आहे, थोडीशी ड्राय अशी एकदम छान भाजी लागते आणि मसाले पण आपण त्याच्यात छान टाकलेले आहेत, त्याच्याने पण त्याची चव एकदम छान येते। थोडंसं परत कोथिंबीर टाकून त्याला गार्निश करणार आहोत आणि ही आपली मशरूमची भाजी आता तयार झालेली आहे। तुम्ही या भाजीला रोटी चपाती सोबत सर्व केलं तर खूपच छान लागेल। माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा।